क्यूट आहे ना, खूप क्यूट आहे यार. असं वाटतं मी घेऊन जाईन हिला माझ्या दोन्ही. ऐकत आहे का, झोप येता माझ्या हातात. पिल्लू, ए पिल्लू, झोपू नको ले. अरे झोपू नको तू बाळा, उठ. पकड. ओ होय, पडला खाली. खय अचल मका घेऊन चल. कोण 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 पकडत होतास? मम्मी आणि मी पकडत होतो. इथे एका तांदूळ घातलो. हा मग आता त्याच्या तोंडात घातलो. हा मग ते गेला. चल खय लवकर चल. पकडल्यावर ओरडता म्हणून तुका बोलू. होय ठीक आहे ठीक आहे, आपण पकडूया. तिची मम्मी नाही हा? मम्मी खय गेली आहे? होय ठीक आहे, बघूया आपण. चल ओरडता. खया तोंडात हात घालल्या आणि कर ना तो उडाक शिकता. तिची मम्मा हयच काहीतरी असेल. आपण ना त्याचं घरटू शोधूया. चालू केलं. माका ना आमच्याकडे एक छोटा पोरगा होता, तिकडे काम करतं त्यांची फॅमिली. आणि त्यांका या पिल्लू असा ना हे आय थिंक ह्या उडाक शिकता. अजून आता इंजर वगैरे नाही आहे, त्याका काय झालेला नाही आहे. आय थिंक तर काहीतरी घरटो असतलो, त्या घरट्यातून तर पडला. आणि आय थिंक उडाक शिकता. त्याची मम्मा पण आसपास आहे, हाय काहीतरी तिच्या आसपास मम्मा असतली. खूप क्यूट पिल्लू. आता कोणाचं असं काय अजून काय माहिती नाही माका. तर उडाक शिकता मी काय त्या नाही हे करूच आहे, सोडून देतले मी. बघू तर उडाक जर लागला तर मी त्या सोडून देतले. आणि जर संध्याकाळपर्यंत तर हयच राहिला तर मग मी त्या माझ्या घरात घेऊन जातले. पिल्लू, ए पिल्लू, माझी पिल्लू बघा. आम्हाला ना एक चिमणीचं पिल्लू सापडलंय. तिला उडता येत नाही, दुपारपासून ती इथे आहे म्हणे. ही आमची ऋतू आहे ना, हिला इथे सापडली होती, दुपारपासून आहे. जशी मी कामावरून घरी आली तशी ती धावत मला सांगायला आली की अशी अशी चिमणीची पिल्लू आहे तिथे, तिला उडायला जमत नाही आहे. मग आता मी तिला बघायला आलो. ती ओरडते आणि थोडं उडायचा पण प्रयत्न करते, पण अजून ती छोटी आहे. मग मी आता काय करणार, चिची मी आता काय करणार तिला. थैसून हिला तर थोडं गेला, नंतर पाण्यात येऊन बसला. मग गेला थोडे,
मी पकडूक लागले तर उडून जाऊ बघत होता. होय पण नाही उडान गेला. नाही ऐकत का झोप येतात माझ्या हातात. पिल्लू ए पिल्लू झोपू नको ले. अरे झोपू नको तू बाळा उठ. उड उड बाबू. खा धर धर पकड. अरे पकड. दुपारपासून संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत ती तशीच उडण्याचा प्रयत्न करत होती पण तिला काय उडता येत नव्हतं. मग म्हटलं बुकेली असेल आणि पाऊस पण खूप होता ना आणि थंडी पण असेल. मग मी तिला थोडंसं कुरवायलं आणि तिला तांदूळ वगैरे नेऊन घातले. ती नेमकं काय खाते आम्हाला माहीत नाही आहे. तर तिने काय तांदूळ वगैरे नाही खाल्ले आणि असं काही नाही की आपण माणसाने हात लावला की पक्षी एक्सेप्ट करत नाही. हे पूर्ण चुकीचं आहे. पक्षी एक्सेप्ट करतात. मी हे बेबी बर्ड बघून ना एवढी खुश झाली आणि मी तिला ना एखाद्या लहान बाळासारखंच ट्रीट करत होती. मला खूप भारी वाटत होतं. असं वाटत होतं की तिला ना उचलून डायरेक्ट घरी घेऊनच जावं पण ती काय खाते मला माहीत नव्हतं आणि मी तसं घेऊन नाही जाऊ शकत होती. मम्मा कुठे गेली? मम्मा मम्माकडे जाऊया. मम्माकडे जाऊया. हा बाबू मम्माकडे जाणार तू? मी ना तिला असं ट्रीट करत होती जणू ते एक लहान बाळच आहे आणि मला समजत नव्हतं मी कसं ट्रीट करते. किती क्यूट आहे ना. खूप क्यूट आहे यार. असं वाटतं मी घेऊन जाईन हिला माझ्या घरी. तिची मम्मा येऊन घेऊन गेली पाहिजे ना. वय इथे कुठे घरटा आहे का? घरटा पण कुठे दिसत नाहीये. मला ते वरून पडली वाटत. वरून पडली काय करायचं? एक काम वय पण पाळू नाही शकत तिला. पाळू नाही शकत. उडून जाईल वाटत ती. वय तशी ती चालते. बघते संध्याकाळपर्यंत जर ना इथे राहिली उडून गेली तर ठीक नाही तर घरी घेऊन जाते. होय गेली तर बरंच आहे उडून. पाऊस पण आहे ना. इथे आसपास घरटा पण नाही दिसत आहे कुठे. हा पाऊस पडला मी कुठून तरी पडली वाटत ती घरट्यातून खाली. ओ जाणार तू? जाणार की राहणार माझ्याकडे? जा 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 उठ उठ हात उच उठ. तुझे हात गरम होत ना म्हणून ती चिमणी ते बसली आणि जात नव्हती ना. तर आता संध्याकाळचे 5:15 वाजले असत आणि आम्ही तिका सोडलं हो. बघू तिची मम्मी वगैरे घेऊन जाता किंवा ती उडता की नाही. जर आम्ही काळूपडाच्या आधी जरा येऊन बघतलं होतं जर तिथे जर असत ना जर उडान नाही गेला त्याची मम्मा नाही घेऊन गेली तर मग मी तिका घेऊन जातले माझ्या घराकडे. आता आम्ही घरात जातो.
बघू पुढे काय करायचा, माका तर पाळूचा मन नाही हा, काय खाता काय कोणतं पक्षी माका अजून कायच माहीत नाही हा, त्याच्यामुळे मी नाही तिकडं असं घरात घेऊन येऊ शकत आणि पाळू शकत, माका तर तेवढं टाइम पण नाही हा, बघू काय होत पुढे तर मी तुमका सांगते. आता ना संध्याकाळचे 6:30 वाजत आलेत, तर मी आता परत बघायला आली आहे तिला की ती उडून गेली की काय कोणी घेऊन गेली आहे. मग ते उडून गेली असेल तरच चांगलंच आहे, नाही उडून गेली आहे वाटतं मला आवाज येतोय, आणि नाही गेली तर मग मी तिला आता घरी घेऊन जाणार. आय थिंक तिची मम्मा आली आहे. हां तिची मम्मा आली आहे बघा. वाव, जर मम्मा आली आणि घेऊन गेली तर चांगलीच गोष्ट आहे. वाव, आणि ती इथेच कुठेतरी आहे. हां ती बघा. वा वा वा, हे बघा ती इथे आणि तिची मम्मा इथे वर आहे. काम करते मी, लांब राहते, लांबूनच बघते. तिची ना आई आली आहे. बघू उडून जाते का, उडून गेलंच तर खूपच छान आहे. प्लीज मला तर असं वाटतं की तिला घेऊन जावं तिच्या मम्मीने, तिच्या आईने. बघू थोडा वेळ काळोखोईपर्यंत मी ते थांबते आणि बघते, तर गेली तर ठीक, नाही गेली आणि तिच्या आईने जर नाही नेलं तर मग मी माझ्या घरी घेऊन जाईन तिला. माझ्या घरी तसं पण पिंजरा आहे, पण ती नेमकं काय खाते काय मला काहीच माहीत नाही आहे. बघू मी आता परत घरी जाते. पूर्ण आता काळो पडणार ना तेव्हा मी परत बघायला येणार. तिची आई आता आहे त्यामुळे मी त्यांना डिस्टर्ब करत नाही आहे. ती जर घेऊन जायचा प्रयत्न करते तर जाऊ दे त्यांना, थोड्या वेळाने बघते येऊन परत. आता आम्ही ना परत बघू गेलो त्या पिल्लूक आई घेऊन गेली की नाही. ती बघ त्याची मम्मा, ती बघ. अरे वा, पिल्लू पण असं माझा. तिची मम्मी आहे तिच्यासोबत. ती तिला न्यायचा प्रयत्न करते पण तिला, ती खूप छोटी आहे त्यामुळे तिला उडता येत नाही आहे. आम्ही काय पुढे गेलो नाही. आय होप तिची मम्मी घेऊन जाईल. आता संध्याकाळ खूपच काळो पडत आला आहे, आम्ही आता जातोय घरी. त्यामुळे उद्या सकाळी येऊन बघते. आता पण संध्याकाळ झाले, आता मी नाही परत येणार. बघू बंद कर, मी उद्या सकाळी येऊन बघेन. ती कशी आहे, तिच्या मम्मीने नेली की नाही. जर ती नाही गेली तर मग मी तिला घरी घेऊन येईन. गेली तर वा वा.